नमस्कार मित्रांनो, डिजिटल सिटीजन ह्या कोर्सच्या या व्हिडिओमध्ये आपण आता शिकणार आहोत की MS वर्ड डॉक्युमेंटला डिझाईन कशा प्रकारे करायचं। तर मित्रांनो, डिझाईन म्हणजे कसं, तर आपण जे डॉक्युमेंट तयार केलं आहे त्या डॉक्युमेंटमध्ये पेज बॉर्डर कशी द्यायची, पेजला कलर कसे द्यायचे, थीम कशी वापरायची पेजला, पेजेसला वॉटरमार्क कशा पद्धतीने अप्लाय करायचा, ह्या सर्व गोष्टी आपण या ठिकाणी लक्षात घेणार। मित्रांनो, चला प्रॅक्टिकली सुरुवात करूया। या ठिकाणी आपल्याला डॉक्युमेंट डिझाईन करायचं असेल तर या डिझाईन मेनूचा वापर करावा लागेल। मग या डिझाईन मेनूमधल्या सर्व कमांड्स तुमच्या समोर आहेत, या ठिकाणी दिसत आहेत। आता यांना आपल्याला यूज करायचं आहे, प्रत्येकाचा वापर या ठिकाणी कसा करायचा ते समजायचं आहे। तर इथं आपण एक डॉक्युमेंट तयार केलं, डॉक्युमेंट व्यवस्थित तयार करा। मी ज्या सिक्वेन्सने डॉक्युमेंट तयार केलं किंवा ज्या पद्धतीचं डॉक्युमेंट तयार केलं ते तुम्ही जर बनवलं तर या सगळ्या कमांड्सचा वापर तुम्ही इझिली लक्षात घेऊ शकता। चला मग आधी आपण डॉक्युमेंट तयार करू। मित्रांनो, सगळ्यात आधी डिझाईन मेन्यू सोडून आपण होम मेनूला जाणार। तर इथं इक्वल टू केल्यानंतर रँडम फंक्शन वापरलं। रँडम फंक्शन घेतल्यानंतर समजा या ठिकाणी आपण 10 पॅराग्राफ घेतले, 5-5 लाईनीचे, आणि याला कम्प्लीट केलं। बघा अशा पद्धतीने ते डॉक्युमेंट तयार झालं किंवा मॅटर टाईप झाला। आता आपण काय करणार तर डॉक्युमेंटला आधी जस्टिफाईड अलाइनमेंट सेट करणार। कंट्रोल ए ही शॉर्टकट की वापरली आणि आपण जस्टिफाईड अलाइनमेंटला क्लिक केलं, इथं क्लिक केलं। बघा हे डॉक्युमेंट जस्टिफाईड झालं। त्यानंतरने आता प्रत्येक पॅराग्राफला किंवा आपल्याला पाहिजे 2-3 पॅराग्राफ असतात त्या प्रत्येकाला आपण हेडिंग सेट करणार। तर इथं या पहिल्या पॅराग्राफच्या कर्सरला आधी क्लिक केलं, एंटर की प्रेस केली, म्हणजे वरती एक लाईन इन्सर्ट झाली। मग या ठिकाणी आपण समजा टायटल दिलं त्याला कम्प्युटर, अशा पद्धतीने एक हेडिंग देणार। मग दुसऱ्या पॅराग्राफचा आधी कर्सर ठेवून एंटर केला म्हणजे मग त्या ठिकाणी पण एक लाईन इन्सर्ट झाली। इथं समजा दिलं मी हार्डवेअर, परत तिसऱ्या पॅराग्राफचा खाली मी कर्सर आणला आणि अशा ठिकाणी एंटर केला। इथं समजा मी दिलं सॉफ्टवेअर, ओके। त्यानंतर ना आता प्रत्येक पॅराग्राफला किंवा हे जे हेडिंग आहे यांना स्टाईल अप्लाय करायची आहे। तर या स्टाईलला किंवा हा कम्प्युटर शब्द सिलेक्ट केला, याच्यात होम मेनूमध्ये स्टाईल अप्लाय केली मी, समजा हेडिंग दिलं। दुसरा सिलेक्ट केला, याला पण दिलं आपण समजा हेडिंग। तिसरा सिलेक्ट केला, याला पण आपण हेडिंग पण दिलं, ओके। त्याच्यानंतर ने या ठिकाणी या पॅराग्राफला काही फॉन्ट अप्लाय केले, सिलेक्ट केलं, होम मेनूमध्ये जाऊन इथून मी काहीतरी याला कलर दिलं। मग होम मेनूमध्ये जी कलर कमांड आहे, फॉन्ट कलर आपण त्याला म्हणतो, तर इथून एखादा कलर मी असं चॉईस केला, याला समजा असा कलर चॉईस केला। त्यानंतर ने इथं मी हा जो पॅराग्राफ आहे याला सिलेक्ट केलं, याला सिलेक्ट केल्यानंतर याला पेज लेआउट मेनूमध्ये गेलो आणि इंडेंटेशन सेट केलं। या ठिकाणाहून इंडेंटेशन सेट केलं समजा अशा प्रकारे लेफ्ट साईडने आणि राईट साईडने थोडंसं त्याला मध्ये घेतलं। पॅराग्राफ सुरू होण्याच्या आधी आणि संपल्यानंतर थोडासा गॅप मी सोडला। नंतरने याला स्टाईल द्यायचा आहे तर पुन्हा होम मेनूमध्ये जाऊन मी या पॅराग्राफला स्टाईल अप्लाय करणार। होम मेनूमध्ये गेलो, या ठिकाणी स्टाईल कमांड आहे, या ठिकाणी स्टाईल कमांड ॲरोला क्लिक केलं, हे बघा स्टाईल्स आले, आपल्याला पाहिजे तसं स्टाईल द्या। समजा मी हा स्टाईल घेतला सिम्पल सट, ओके। म्हणजे एक व्यवस्थित डॉक्युमेंट दिसतोय। आणखी एखादी शेप पण टाकली इन्सर्ट मेनूमध्ये, इथं मी आलो शेप कमांडला, या शेपचा ॲरोवरती मी क्लिक केलं जेणेकरून मला वेगवेगळ्या शेप्स दिसतील। मग इथून मी हा स्माइलीचा शेप घेतला, हा स्माइलीचा शेप मी इथं इन्सर्ट केला, ओके। चला आता या ठिकाणी आता डिझाईन मेनूचा वापर करू। तर मित्रांनो, व्यवस्थित असं डॉक्युमेंट टाईप करून घ्यायचं म्हणजे सगळ्या गोष्टी कव्हर करता येतील, हा मेनू हेतू राहिला असा डॉक्युमेंटचा व्यवस्थित तयार करण्याचा। तर मित्रांनो, डॉक्युमेंट तयार झाल्यानंतर इथं आता डिझाईन मेनूला आलो आपण। या डिझाईन मेनूला आल्यानंतर इथं आपल्याला वेगवेगळ्या डिझाईनचा कमांड मिळत आहेत, म्हणजे डॉक्युमेंट डिझाईनचा कमांड मिळत आहेत। या डॉक्युमेंट डिझाईनच्या कमांडमध्ये इथं मागून पुढे जाऊ आपण। जसं पेजला बॉर्डर द्यायची आहे तर पेज बॉर्डरला क्लिक केलं, याच्यात आपल्याला बॉर्डरचे वेगवेगळे प्रकार मिळतील। मग त्याच्या स्टाईल्स आहेत, ही स्टाईल जसं पाहिजे असेल तसं स्टाईल द्या। स्टाईल घेतल्यानंतर याच्यात बॉक्स टाईप घेतला, या ठिकाणी हे वेगवेगळं दिलेलं आहे। समजा बघा इथं आपल्याला हे दिसतंय, ही आपण समजा बॉर्डर घेतली, ही बॉर्डर घेतल्यानंतर आपल्याला त्याला कलर द्यायचा आहे तर हवा तसा कलर चॉईस करून घ्या। मग त्याची विड्थ पण सेट करायची असेल तर ॲरोला क्लिक करून त्या बॉर्डरची पुन्हा विड्थ सेट केली आणि ओके केलं। हे अशा प्रकारे त्या पेजला बॉर्डर आली। नंतर मित्रांनो, या डॉक्युमेंटला आपल्याला काहीतरी पेज कलर द्यायचा आहे, मग तो प्लेन कलर द्या किंवा मग त्या ठिकाणी शेडमध्ये द्या किंवा मग काहीतरी डिझाईन पण आपण घेऊ शकतो। तर या ठिकाणी
पेज कलर या कमांडचा एरोला क्लिक केलं, इथून आपल्याला हा बघा सिंपल कलर घेता येईल। हा सर्व ग्रीन शेड येतो। आता नंतरने शेडिंग मध्ये घ्यायचं असेल तर इफेक्ट, फिल इफेक्ट कमांड घ्यायची। त्याच्यात ग्रेडियंट, टेक्स्चर, पॅटर्न, पिक्चर असे वेगवेगळे प्रकार दिलेले आहेत फिल इफेक्टचे। ग्रेडियंट घेतला म्हणजे कसं, आता एका सिंगल कलरला शेड सेट करता येते। मग हे आपण असे शेड सेट करू शकतो, जसं हा ग्रीन कलर घेतलाय तर या ग्रीन कलरमध्ये शेड्स अप्लाय करता येते, डार्क लाईट वगैरे काय करायचं तुम्ही तसं घ्या। मग त्याचं स्टाईल पण यातून सेट करता येत असतात, जसं हे स्टाईल सेट केलं नंतरने याच्यात आपल्याला समजा दोन कलर घ्यायचे असतील तर इथून टू कलर्सला क्लिक करा। समजा आपण हा जो आहे ग्रीन त्याच्यासोबत येलो कलरचा शेड घेऊ, म्हणजे असं डॉक्युमेंट येणार। अप्लाय करून बघा, हे बघा अशा पद्धतीने ते पेजला कलर्स अप्लाय केले जाते। मित्रांनो, शेडमध्ये कलर नको असेल, तुम्हाला काही डिझाईन पाहिजे असेल, तर मग पुन्हा आपण त्या डिझाईन मेन्यूमध्ये जाऊन पेज कलर कमांड घेतली, याचा फिल इफेक्टला गेलो, टेक्स्चर किंवा पॅटर्न, बघा हे पॅटर्न पण आहेत, आपल्याला हवं तसं पॅटर्न या ठिकाणाहून तयार करता येऊ शकतं, किंवा टेक्स्चर घ्यायचं तर टेक्स्चर्स इथं रेडी पण असतात। जसं समजा या ठिकाणी आपण हा टेक्स्चर घेतला, ब्ल्यू टिश्यू पेपर आणि ओके अशा पद्धतीने बघा। ओके, त्यानंतर मित्रांनो, जर आपल्याला ह्या पेजच्या माग म्हणजे पेजच्या खाली या डॉक्युमेंटचा माग काहीतरी टेक्स्ट लिहायचं असेल, लोगो लिहायचं असेल, लोगो ॲड करायचं असेल, तर वॉटरमार्क या कमांडवरती क्लिक करणार। डिझाईन मेनूच्या या वॉटरमार्क कमांडवरती आपण क्लिक केलं तर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे वॉटरमार्क मिळतील, किंवा कस्टम वॉटरमार्कने आपण आपल्या पद्धतीने वॉटरमार्क सेट करू शकतो। इथं क्लिक केल्यावरती थोडा वेळ घेतो, ते हा बॉक्स ओपन झाला। बॉक्स ओपन झाल्यानंतर टेक्स्ट वॉटरमार्कचा ऑप्शन सिलेक्ट करायचा हा, आणि त्यानंतर इथं टेक्स्ट मेनूला क्लिक करून किंवा टेक्स्ट ऑप्शनला क्लिक करून जे एक्झिस्टिंग तिथं कंटेंट होतं ते काढलं आणि इथून आपलं कंटेंट भरलं। समजा आपण या ठिकाणी टाईप करणार कम्प्युटर, तर कम्प्युटर अप्लाय करा। अप्लाय केल्याबरोबर तुम्हाला हा कम्प्युटर बघा लाईट शेडमध्ये दिसतं मागं, जर तुम्हाला सेमी ट्रान्सपरंट काढून अप्लाय केलं तर अजून थोडंसं डार्क दिसेल बघा कम्प्युटर मागं दिसतोय, है ना। किंवा मग आपण थोडा कलर डार्क केला, समजा असा कलर घेऊन अप्लाय केलं, हे बघा। पण मित्रांनो, कलर कॉम्बिनेशन असं घ्या की तुमचा जो मॅटर आहे तो पण डिस्टर्ब नको व्हायला, तो मॅटर डिस्टर्ब झाला तर ते डॉक्युमेंट व्यवस्थित वाटणार नाही, दिसणार नाही, है ना। अशा पद्धतीने आपण त्याला वॉटरमार्क सेट केले, क्लोज। ओके, त्यानंतर मित्रांनो, आपल्याला जर समजा फॉन्ट्स चेंज करायचे असतील पूर्ण डॉक्युमेंटचे, तर फॉन्ट ऑप्शनला क्लिक करा। इथं या फॉन्टचा ॲरोला जर आपण क्लिक करतोय टेक्स्ट फॉन्ट, तर वेगवेगळ्या प्रकारचे फॉन्ट्स मिळतील। हे बघा डॉक्युमेंटवरती लगेच तुम्ही माऊस जसा फिरवला त्याचे इफेक्ट लगेच तुम्हाला जाणवतील, बरोबर। एखादा फॉन्ट आपण क्लिक केला, त्यानंतर मित्रांनो कलर्स बदलायचे असतील तर थीम कलर यावरती आपण क्लिक केलं, कलर्सचा तो पर्याय आहे, वेगवेगळ्या प्रकारचे कलर्स तुम्हाला मिळतील। हे बघा कलर कॉम्बिनेशन, डायरेक्टली ग्रीन शेड होता, ऑरेंज, रेड, ब्ल्यू, पर्पल, सगळं एका सारख्या फॉर्मॅटमध्ये चेंजेस होत जातात, मॅचिंग आपण ज्याला म्हणत असतो, तर तसे सगळे सेटिंग त्या ठिकाणी अप्लाय होत आहे। ओके, त्यानंतर मित्रांनो, इथं सॅम्पल आहेत आणखी डॉक्युमेंट फॉर्मॅटिंगचे काही स्टाईल दिलेले आहेत रेडीमेड, तर त्या पण आपण इथून चॉईस करू शकतो। या वेगवेगळ्या स्टाईल्स आहेत, तुम्ही माऊस पॉइंटर जसा फिरवतायत त्यानुसार आपल्याला त्या सगळ्या गोष्टी तिथं अप्लाय केल्या जातील। जसं समजा हे घेतलं आपण हे असं, नंतर मित्रांनो इथं थीम कमांड आहे, या थीम कमांडवरती आपण क्लिक केलं तर त्याच्यात आपल्याला वेगवेगळ्या थीम मिळतात। इथं थीमचे सॅम्पल्स आहेत, ते पण तुम्ही चॉईस करू शकतात। ओके ओके, तर यानुसार आपल्याला या डिझाईन मेनूचा कमांड होता। अशा पद्धतीने मित्रांनो डॉक्युमेंट डिझाईन केले जात असतात। ओके, थँक्यू।